सो फर्स्ट ऑफ ऑल वेलकम तेजस्विनी टू दिस पॉडकास्ट. रात्री 1 वाजता आपण हा पॉडकास्ट करतो. सो थँक यू फॉर कमिंग, टेकिंग आउट दिस टाइम. सो मेन ऑब्जेक्टिव्ह बोलतो याचा. इट्स लाईक की आय हॅव बीन गेटिंग लॉट्स ऑफ क्वेरीज नाव की आम्हाला केस स्टडी चालू करायची आहे. व्हॉट शुड बी द रोड मॅप किंवा खूप बेसिक क्वेश्चन्स असतात. सो आय थॉट वाय नॉट गेट यू ऑन बोर्ड सिन्स आपण दोघांनी ती फर्स्ट केस स्टडी एकत्र केलेली. सो वाय नॉट शेअर अवर एक्सपिरियन्स की आपण आपली फर्स्ट केस स्टडी कशी केलेली सो दॅट पीपल कुड गेट सम टिप्स मिळतील की दिस इज हाऊ दे कॅन स्टार्ट. काही आयडिया मिळेल. अँड ऑल्सो आय हॅव सम कॉमनली आस्क क्वेश्चन्स जे खूप लोक मला विचारतात. सो वन्स वी गो थ्रू अवर केस स्टडी देन वी कॅन इवन टेक दोज क्वेश्चन्स. सो जे लोकांना पण केस स्टडी एकदम करायची आहे स्टार्टपासून त्यांना पूर्ण रोडमॅप मी हा व्हिडिओ बघितल्यावर. सो दिस इज द मेन अजेंडा ऑफ दिस पॉइंट. Thanks for inviting me, first of all. And like good calls, like खूप सारे beginners I know आता at switching to UX design. It's very good. बिफोर स्टार्टिंग मे बी तेजस्विनी तू थोडा इंट्रोड्यूस करू शकतो अबाउट यू. तू सध्या काय करतो. So hi everyone, I'm Tejaswini and आता मी currently काम करत आहे as a UX designer for a US-based startup आणि I hold experience more than 3 years in the industry. आणि माझं या फील्डवर इंटरेस्ट असं होतं की पहिल्यापासूनच लहानपणीपासून माझा इंटरेस्ट होतं आर्ट्स अँड क्राफ्ट डिझाईन सगळ्यामध्ये, बट नथिंग मेजर साईडवर चालायचं. सो फॉर माय बॅचलर्स आय वॉज स्टडिंग IT, बट बिलकुल आय मीन सेकंड डेला मला माहिती होतं की मी नाही करणार डेव्हलपर या थोडंसं जॉब. आणि साईड बाय साईड मी ग्राफिक डिझायनिंग आपलं फ्रीलान्स किंवा इंटर्नशिप चालू ठेवायची. पण मग पॅन्डेमिक हिट झालं आणि खूप सारं फ्री टाईम होतं, तर दॅट्स हाव आय लँडेड अपॉन UX. आणि मला कळलं की हे पण आहे आणि मला वाटतं हे परफेक्ट इंटरसेक्शन आहे अबाउट IT अँड डिझाईन. मी खूप रिसर्च केला स्वतः आणि सेल्फ मोटिवेशनच होतं खूप सारं की एकदा ट्राय करूया बिकॉज आय वॉज प्लॅनिंग फॉर मास्टर्स ऑल्सो, बट आय डोंट नो की हे ॲक्च्युली करायचं की नाही. सो आय सेल्फ स्टडीड आणि असाच मला तुमचा पण ग्रुप भेटला आणि खूप साऱ्या हॅकेथॉन्स वगैरेमध्ये पार्टिसिपेट केला, पोर्टफोलिओ बिल्ड केला, इंटर्नशिप्स केल्या. दॅट्स हाव आय केम इनटू द फील्ड. जस्ट आय वॉन्टेड टू हायलाईट वन पॉईंट. आम्ही आमची फर्स्ट केस स्टडी 3 इयर्स पहिले केलेली अँड दॅट इज वेन वी गॉट कनेक्टेड. सो 3 इयर्स नंतर आम्ही एवढ्या वर्षांनी भेटतोय अँड दॅट इज वेन वी आर कनेक्टिंग फॉर दिस कॉल. आय एम ग्लॅड इट इज हॅपनिंग नाव. सेम झाले. खूप विअर्ड पण वाटत आहे केस स्टडी बघून. फर्स्ट मला असं होतं नाईस, खूप कमन नाव माहिती पण नव्हतं तेव्हा की आपण ॲज अ प्रोफेशनल पर्सन पण हवं. 3 इयर्स डाऊन द लाईन खूप मेमरी लेन्स असं चालू केलेलं आहे आणि आता आपण ज्या बघतोय वेअर वी हॅव रीच इन 3 इयर्स इट इज लाईक की विचार पण नव्हता केला. माझं पण सेम बॅकग्राऊंड IT मधून UX डिझाईन. नेव्हर कुड हॅव इमॅजिन दिस. बिफोर गोईंग इन टू कॉन्व्हर्सेशन काइंड ऑफ अ थिंग आय वुड लाईक की आपण पहिले आपली केस स्टडी प्रेझेंट करूया लोकांना. सो पीपल वुड गेट अन आयडिया की आपण कोणत्या लेवलवर केलेली केस स्टडी अँड तिथून लोकांना समजेल हाऊ दे कॅन डू देअर केस स्टडी. सम टिप्स मिळतील की फर्स्ट केस स्टडी अशी करू शकतो बिकॉज आय थिंक आपली केस स्टडी खूप एक्झॉस्टिव्ह होती अँड त्यांना आयडिया मिळेल की दिस इज हाऊ दे माईट डू इट. सो मे बी तू एक्सप्लेन करू शकते आपली केस स्टडी फ्रॉम प्रॉब्लेम स्टेटमेंट काय होतं अँड ऑल दोज थिंग्स. आपल्या ग्रुपचं बेसिकली प्रॉब्लेम स्टेटमेंट आलेलं की we need to design a solution for connecting foster home animals to people who want to adopt. Basically आपण सगळे बिगिनर्स होतो आणि कोणाला काही आयडिया नव्हतं काय करायचं असतं. प्रॉब्लेम स्टेटमेंट आल्यावर सगळ्यात पहिले आपण सगळ्यांनी गुगल केलेलं की हाऊ डू यू मेक अ केस स्टडी, व्हॉट इज द UX डिझाईन प्रोसेस. आणि खूप सारे फ्रेमवर्क्स होते, पण बेसिक एक होतं हे इटरेटिव्ह डिझाईन मॉडेल की डिफाईन, रिसर्च, अनालिसिस, आयडिएशन, डिझाईन. मग आपण इन डेप्थ एक एक पॉईंट समजायला गेलो की काय असतं. तर डिफाईनमध्ये आपल्याला कळलं की बेसिकली प्रॉब्लेम स्टेटमेंट आपल्याला नॅरो डाऊन करायची आहे. तर ॲज आपला कोणाकडे ॲनिमल्स नव्हते, तर आपण सगळ्यांनी आपल्या आयडियाज पुट डाऊन केलेले. जे पण ब्रेन डंप आहे ते आणलेलं की काय माहिती आपल्याला. आणि त्याच्यावर बेसिसवर आपल्याला कळलं नाही की एक्झॅक्ट प्रॉब्लेम स्टेटमेंट काय फ्रेम होईल. मग आपण डिसाईड केलं की आपल्याला रिसर्च करायला पाहिजे. वन पॉईंट तिथे जे आहे की जे ब्रेनस्टॉर्मिंग आम्ही केलेलं दॅट वॉज नॉट इन आयसोलेशन. इट्स लाईक की आम्ही एक टाइम फ्रेम डिसाईड केलेलं की म्हणजे 9 PM to 10 PM लोक पहिले तुम्ही रिसर्च करून या पूर्ण ग्रुपने
अँड देन आपण कॉलवर बसूया अँड देन आपण डिस्कस करूया की काय पाहिजे. बिकॉज आयसोलेशनमध्ये कधी पण एवढे आयडियाज नाही. सो दॅट वॉज वन थिंग विच रिअली हेल्प अस. म्हणजे एकदा अकाउंटेबिलिटी होतं त्याच्यात. सगळ्यांनी एक ड्युटी आहे की आपल्याला हे करायचंच आहे. सो एव्हरीबडी वॉज व्हेरी मोटिवेटेड आणि खूप एक्साइटेड असायचं. तर ऑन बेसिस ऑफ द ब्रेन स्टॉर्मिंग पॉईंट्स आपल्याला खूप सारे क्वेश्चन्स आलेले की काय करायला पाहिजे. पण तरी पण असं फ्रेम न झालेलं की आपला प्रॉब्लेम स्टेटमेंट काय असेल. मग आपण डिसाईड केलेलं की रिसर्चमध्ये घुसायचं. बट रिसर्चमध्ये पण काहीच नाही आयडिया होतं की काय असतात, कोणत्या मेथोडॉलॉजीज असतात. तर आपण बेसिकली ते पण गुगल केलेलं की व्हॉट इज द बेस्ट रिसर्च वे असं म्हणजे गुगल करून आणि मग त्याच्यात आलेले टॉपली पॉप्युलर की सर्वेज असतात एक आणि कॉम्पिटेटिव्ह अनालिसिस अँड युजर इंटरव्ह्यूज. सो वन बाय वन आपण डिवाइड केलेलं टीममध्ये पण की कोण काय करणार. 2 लोक युजर सर्वे करतील, 2 लोक कॉम्पिटेटिव्ह अनालिसिस आणि इंटरव्ह्यू सगळे आपल्या ओळखीत ज्यांच्याकडे पेट्स आहेत किंवा ज्यांनी अडॉप्ट केलं आहे ते करून येतील. सो वी स्टार्टेड विथ सर्वेज अँड शेअर. आय थिंक वन पॉईंट जो मला बोलायचं आहे, इव्हन जो आम्ही डिवाइड केलेलं, बट सिन्स आम्ही कॉलमध्ये येत होतो, सो एव्हरी वन वॉज अवेअर की लोक काय करतात अँड एव्हरी वन वॉज गिव्हिंग सजेशन की तू सर्वे करते, मे बी दिस कुड बी द राईट वे. कॉम्पिटिशन अनालिसिसमध्ये मे बी आपण ॲड करू शकतो. सो दॅट वॉज वन थिंग विच हेल्प अगेन दोज ब्रेन स्टॉर्मिंग कॉल्स. सो इफ एनीवन इज डुईंग केस स्टडीज, वी वुड रिकमेंड की एक कॉल सेटअप करा, इवन इफ यू आर वर्किंग इन आयसोलेशन. दॅट वुड हेल्प. सगळे सगळे अवेअर होतो आपण की काय चाललंय. नोबडी वॉज अनअवेअर. इवन ते काय दुसरं काम करत होते पण माहिती होतं की दुसरे लोक काय करतात. खूप इन डेप्थ गेलेलो आपण रिसर्चमध्ये बेसिकली बिकॉज इट वॉज अ फर्स्ट टाइम. क्वेश्चन्स फॉर्म पण करताना आपण ऑब्जेक्टिव्ह रिझनिंग ठेवलेली हाय क्वेश्चनच्या मागे आणि दॅट्स हाऊ वी मेड आर सर्वे. आणि आपण सगळे व्हॉट्सअप ग्रुप्सला स्पॅम करून सगळे रेस्कॉर्डला स्पॅम करून जे अंदाज भेटलेले ते आलेले. वन थिंग विच आय रिअली लाईक अबाउट द सर्व्हिस वॉज की आपण डेप्थमध्ये एक क्वेश्चनच्या मागे ऑब्जेक्टिव्ह का बनवतोय अँड सगळं डिस्कस करून मग केलेलं की ओके, मग हे आन्सर आलं तर आपण हे करू शकतो. सो ती फुल क्लॅरिटी होती आपल्याला अँड ते आपल्याला शिकायला मिळालेलं अँड सर्व्हिस ॲज इट. या नेक्स्ट कॉम्पिटेटिव्ह अनालिसिस. अगेन खूप न्यू कन्सेप्ट, कोणालाच काय आयडिया नव्हतं. ह्याच्यात तर आपण लिटरली मग दुसऱ्याची टेम्पलेट उचलून फिलअप केलेलं. ही खूप लर्निंग एक्सपिरियन्स होता म्हणजे ज्या टीमनी केलेलं. दिस वॉज ऑल्सो व्हेरी इंटरेस्टिंग. काय काय पॅरामीटर्सवर आपण मेजर करू शकतो. व्हॉट आर द पॉइंट्स. दिस वॉज कॉम्पिटेटिव्ह. खूप एक्झॉस्टिव्ह आहे. खूप यार म्हणजे एवढं केलेलं मी नव्हतं केलं या टीममध्ये. मी नव्हतो जी केलेलं. आपण दोघांनी सर्व्हिस केलेलं. आपण दोघांनी सर्व्हिस केलेलं. अभिनव आणि अमयने केलेलं. 5 प्लॅटफॉर्म्सवर कम्प्लीट त्यांनी अनालिसिस केलं. अँड ऑल्सो इट्स वन थिंग विच आय रिअली लाईक अबाउट दिस कॉम्पिटिशन अनालिसिस वॉज इथून आपल्याला खूप गॅप्स मिळालेले की हाऊ कॅन वी स्टँड आउट. कारण खूप लोकांना इवन इफ यू लुक की आपे कुठे आपल्याला इम्प्रूव्ह करायचं ते आपण रेट केलेलं की हर एक एक्सपिरियन्स गुड आहे, बॅड आहे, काय आहे. आणि तिथून आपल्याला समजलं दिस कुड बी अवर USP क्योंकि हा पॉईंट कोण करत नाही. काय लॅकिंग आहे ते आपल्याला तेव्हा समजलं दिस इज युजफुल अपार्ट फ्रॉम सर्व्हिस. नेक्स्ट युजर इंटरव्ह्यूज. तर युजर इंटरव्ह्यू सगळ्यांनी केलेला बिकॉज युजर इंटरव्ह्यूजला खूप टाईम लागतो आणि एव्हरीबडी हॅड देअर ओन कनेक्शन्स. आम्ही सोर्स केलेले लिटरली कनेक्शन्स कोणा कोणाच्या ओळखीने काढून आणि डिसाईड केलेलं एव्हरीबडी विल टेक ॲटलीस्ट 3-4 इंटरव्ह्यूज आणि पण क्वेश्चन्स आहेत आपल्याकडे इथे. ह्याच्यात पण खूप इंटरेस्टिंग सगळ्यांचे इन्साइट्स खूप वेगळे वेगळे भेटलेले आणि इथे पण आपला केस स्टडीचं डिरेक्शन खूप चेंज झालेलं. आपण खूप डीप गेलो ह्याच्यात. सो इंटरव्ह्यूज वॉज इट्स अ नाईस. मग रिसर्च हेच होता मोस्टली आपलं. पण ह्याच्यानंतर पण आपल्याकडे काय बरोबर प्रॉब्लेम स्टेटमेंट आलीच नव्हती आतापर्यंत. तिथे आपल्याला प्रॉब्लेम होता आता एवढे सगळे डेटा पॉईंट्स मिळाले. पुढे करायचं काय आहे या डेटा पॉईंट्सचं. दॅट इज वी स्टार्टेड रिसर्चिंग कसं सगळ्या डेटा पॉईंट्सला एक साथ टाकून करू शकतो. म्हणजे रिसर्चचं सेन्स कसं बनवायचं. आता आपण रिसर्चचं काय करायचं ते होतं प्रॉब्लेम आपलं. नेक्स्ट आपण बघितलं परत की काय काय करू शकतो. सो टिपिकल एक होतं की पर्सोनासमध्ये तुम्ही आपल्या
प्रॉब्लेम स्टेटमेंटला एक युजर देतात आणि त्याच्यासाठी आपण डिफाईन करतो. तर हे होतं. पण 2 पर्सोनाज बनवलेले. इवन पर्सोना वॉज अ ग्रुप ॲक्टिव्हिटी. तर सगळे कॉलवर आलेले अँड एव्हरीवन वॉज टेलिंग देअर पॉइंट्स की काय पाहिजे. तर आय थिंक अगेन अँड अगेन रिपीट होतोय पॉइंट, बट इट इज इम्पॉर्टंट की आम्ही जे पण केलेलं कोलॅबरेटिव्ह वर्क होतं. कधी पण आयसोलेशन नाही झालेलं की एकच कोणीच कर एक पर्सन नाही केलं. इट वॉज वर्क कॉल मोस्टली आणि आपलं प्रोडक्टिव्हिटी पण ऑन कॉलच यायची. अँड दॅट रिअली हेल्प विथ द आयट्रेशन्स किंवा फास्ट फीडबॅक्स. सो रिकमेंड की तुम्ही कॉल सेटअप करा वन्स अगेन एव्हरी स्टेजवर तेच. पर्सोना झाल्यावर आपण ऑन द बेसिस ऑफ पर्सोना आपल्याला आयडिया होता की युजर कोण असणार आहे. तर आपण त्यांचे पेन पॉईंट जॉट डाऊन केलेले. ते पण खूप सारे होते. पण मेन 5 आपण 5 की 6 काढून ठेवलेले की हे तर सॉल्व्ह करायचेच आहेत. आणि जे रिपिटेटिव्ह होते ते आपण पिक केलेले. त्याच्यातून पण फॉर एव्हरी पॉइंट आपल्याला सॉल्व्ह करायचं होतं. पण वी डिडंट नो काय करायचं, हाऊ टू क्रिएट द सोल्युशन. तर आपण गुगल केलेला. परत आपल्याला माहित पडलेलं की देअर इज समथिंग कॉल्ड हाऊ मेनी विच हेल्प्स टू स्टार्ट ऑन द सोल्युशन मेकिंग जर्नी. आपण हर पॉईंटसाठी पिक केलेलं की हाऊ काय काय सोल्युशन असू शकतं. आपण आय थिंक एव्हरी पॉईंटसाठी केलेलं की काय सोल्युशन असू शकतं. हाय लेवल सोल्युशन, नॉट एक्झॅक्टली फीचर लेवल, बट एक्झिस्टिंग प्रोसेस कसा चेंज करू शकतो सो दॅट वी कॅन आयडिएट फीचर्स. आपण फक्त आपले इथे थॉट्स आणलेले की काय आपल्याला माहिती काय अबाउट एव्हरी क्वेश्चन. तेच इथे आपण फॉर एक्झाम्पल पॉइंट एक सिम्प्लिफाय द प्रोसेस. आपण प्रोसेस लिटरली जॉट डाऊन केला आहे. रेकमेंडेशन बद्दल what people are, what people preferences are there, that all we did. हे पण खूप फायदा होता. इथे आपल्याला खूप इन डेप्थ माहिती पडलं की what are features we could have. त्याच्या बेसिसवरच आपण नेक्स्ट आयडिएशन चालू केलेली. बिकॉज खूप सारे फीचर्स आलेले डोक्यात. तर आपण सगळे पुट डाऊन केलेले एक्झामवर आणि मग आपण प्रायोरिटाईज केलेलं. पण स्टार्स यूज केलेले राईट इथे. हो, कदाचित. कोणते कोणते मस्ट हॅव फीचर्स आहेत. That's how we started. That's how we started on the solution ideation. आणि मग आय डोंट नो वाय पण आपण स्टोरी बुट पण केले. ॲट सम पॉइंट लोक थोडे होतं की अजून केवढं करायचं आहे. दॅट इज वन वी गॉट टू नो की एक फन ॲक्टिव्हिटी आहे जे करू शकतो. दॅट इज वन आपण डिसाईड केलेलं की एक स्टोरी बोर्ड करूया. इट वुड बी फन टाइमपास आहे अँड मजा पण येईल करायला. दॅट इज वन वी डिड दिस. अँड त्याच्यानंतर आपण मग मेन चीजवर आलो परत, युजर फ्लोजवर. हे थोडं फन ब्रेक होता बिकॉज रिसर्च आपण खूप एक्सटेन्सिव्ह नाही. सगळ्यांनी खूप टाइम टाकलेला त्याच्यात. दिस वॉज फन. मग स्टोरी बोर्डच्या नंतर आय थिंक मेन आपलं सोल्युशन इकडे बनलेलं ऑन द डिसाइडेड फीचर्स आपण युजर फ्लोज बनवलेले. आय थिंक दिस गेव अस क्लॅरिटी की एक्झॅक्टली ॲप कसा दिसणार. खूप क्लॅरिटी मिळालेली की दिस कुड बी द ॲप का थिंग जे दिसेल. येस, खूप सारे पॉइंट्स भेटले की काय काय एक्झॅक्ट असणार. मतलब वी कॅन व्हिज्युअलाइज द ॲप की असा ॲप आहे. Visualize the screens, कसा flowing, use up. Yes, on the basis of that आपण wireframes finally wireframes वर आलेलो. हे खूप क्विक बनवलेलं आपण. ते पण सगळ्यांनी सोबत बनवलेलं. लिटरली कॉल्स सोबत आपण. हे खूप सारे आयडियाज होते की ते जसं की टॅब्स आहेत. मग आपल्याला आयडिया होता की स्वाईप फीचर आणायला पाहिजे. हाऊ वी कॅन प्ले विथ कार्ड्स. सारे आपण इनिशियल वायरफ्रेम्सच बनवलेले बिकॉज वी डिडंट वॉन्ट टू गो इनटू डिझाईन फर्स्ट. सोबत आपण वायरफ्रेम्स बनवलेले आणि पण तिकडेच आपली खूप सारी क्लॅशेस होत होते ओपिनियन्सची. ही असायला पाहिजे, ही असायला पाहिजे, अशी डिझाईन असायला पाहिजे. मला माहिती नाही कोण, पण एक कोणतरी स्वाईप फीचर घेऊन आलेला आणि एवढं डिस्कशन झालेलं की हे टिंडर थोडी आहे. मग कोण नाव घेऊ शकतो. अभिनव होता तो. यार म्हणजे टिंडर बनवून टाकलंय. त्यांना ऑप्शन्स पाहिजेत आणि तू एकच ऑप्शन दाखवते कारण दॅट गॉट टू बी गेम चेंजर. आय थिंक ते क्लॅश झालेले आपले. त्याच्यानंतर आपण डिसाईड केलेलं की युजेबिलिटी टेस्टिंग करूया. तर आपण 7 लोकांना कॉल्सवर आणलेलं आणि दोन्ही फ्लोज दाखवलेले. हे ॲप्लिकेशन आहे, दुसरं ॲप्लिकेशन. आणि मग डिसाईड केलेलं बेस्ड ऑन युजर्स काय बोलतात. सो युजेबिलिटी टेस्टिंग ऑल्सो वॉज गेम चेंजर शेवटी. इव्हन आपल्या फ्लोमध्ये खूप चेंजेस झालेले. जो आत्ताचा फ्लो आहे जेव्हा आधी आपण दाखवलेला खूप डिफरंट होता. येस, अरे बाबा आपण त्याचं टेस्टिंग खूपच गुगल मीटवर लिटरली स्क्रीन्स दाखवत टेस्ट केलेली. काय वाटतं तुमचे थॉट्स सांगा. आय यू लाइकिंग, आय यू नॉट लाइकिंग.
फिलिंग्स काय आहेत तुमचे? तेव्हा ते मस्त टिंडरचं फुल रिजेक्टच झालेलं आहे. लेट्स say मजा पण आलेली. फन ॲक्टिव्हिटी प्लस युजर टेस्टिंग करायला. आणि आपल्या अलावा पण दुसऱ्या लोकांशी आपण बोललो तेव्हा म्हणजे आउटसाईड पीपलचा थॉट कसं वाटेल त्यांना ते आपल्याला कळलेलं. सगळे खूप सारे जे मिसकन्सेप्शन होते ते ब्रेक होऊन गेलेले या पॉईंटवर. मग फायनली आपण ते सायन्समध्ये गेल्या. खूप बेसिक आहे नो आता आपण असं नाही बनवणार बट त्या पॉईंटला जे माहिती होतं तेच लिटरली वायर फ्रेमला आपण जे फायनल वायर फ्रेम्स होते त्याला आपण थोडे वायर प्रिन्सिपल्स घेऊन फिग्मावर बनवून टाकलेले. मेन थिंग होतं की आपल्याकडे टाइम पण नव्हता ना. आपण रिसर्चमध्ये एवढा टाइम दिलेला आणि आता कम्प्लीट पण करायची होती. सो वी वेअर लाईक की फिग्मामध्ये एक्झिस्टिंग टेम्पलेट घ्या आणि बनवा. सो वी यूज द बेस ॲप्लिकेशन आणि त्याला चेंज केले. खूप सारे वायर फ्रेम्स हाय फिडेलिटी. बट लुकिंग बॅक खूप अशी एक्झॉस्टिव्ह प्रोसेस वाटते. आपण फर्स्ट केस स्टडीमध्ये एवढं केलं मला तर विश्वासच नाही होता एवढं एका महिन्यात केलेलं. थॉट इथे आपण एंड केलेलं ह्याच्यानंतर आपण नाही केलेलं परत आय थिंक टेस्टिंग आपल्याला करायचं होतं पण टाईम नव्हतं. टाईप पण नव्हतं आणि डॉक्युमेंट पण बनवायची होती. हे फुल डॉक्युमेंट काहीच नव्हती. तर सिरियसली ते खूप मोठा हेडेक होतं. या लाईक ॲज वी सेड प्रिव्हियसली की आम्ही फुल आयडिएशन करायचो फक्त इन फिक्जाम बोर्ड. ही डॉक्युमेंट लास्टला आहे. मे बी टू द फिक्जाम बोर्ड पण दाखवू शकते वेअर वी यूज टू आयडिएट ऑल दिस थिंग्स. फिक्जाम आपला सगळं आहे. एव्हरी प्रोसेस जे आपण टेम्पलेटमध्ये बघितलेलं ते आपण केलं इकडे भले आपण मेन डॉक्युमेंट अँड एव्हरी स्टेपवर खूप ब्रेनस्टॉर्मिंग खूप कॉन्फ्लिक्स आणि हे सगळं झालेलं. सो बघून अजून ते मेमरीज आठवत आहेत. फॉर एक्झाम्पल ते स्टारवालं कुठेतरी असेल प्रायोरिटी द्यायला आपण स्टारचं कुठे हाऊ माईट वी प्रायोरिटाईज करायचं तर आपण तेव्हा केलेलं की फक्त स्टार देऊया. कोणत्या जास्त स्टार आहे ते प्रायोरिटाईज होईल. लाईक लुकिंग बॅक आता काफी स्टुपिड मेथड आहे की असं कोण करत नाही प्रायोरिटी. बट तेव्हा माहिती नव्हतं अँड वी इव्हेंच्युअली लर्न नंतर वेन वी टुक द फीडबॅक. बट इंट्युशन पण थोडं केलेलं आपण इंट्युशन. द मेन थिंग विच आय लाईक वॉज आपण सगळं टेम्पलेट्स इथे टाकलेले जे पण भेटायचे अँड वी यूज टू अंडरस्टँड की हे का तसं आलेलं आहे. अँड आपण लॉजिक डिकोड करायचं ती टेम्पलेट का बनवली असेल याच्या पाठी लॉजिक काय आहे. अँड दॅट रिअली हेल्प टू डेव्हलप दॅट फर्स्ट प्रिन्सिपल की टेम्पलेटच्या मागे मे बी हे रिझन असेल. वी अज्युम्ड अ लॉट ऑफ थिंग्स बट ॲटलिस्ट वी हॅड दॅट एफर्ट्स की का असेल अँड दॅट रिअली हेल्प अस इन द नेक्स्ट केस स्टडीज. ऑन ऑल द स्टेप्स आपण गुगल करायचं का ह्याचा पर्पज काय या स्टेपचं त्या अकॉर्डिंगच आपण अप्लाय केलेलं फक्त करण्यासाठी नाही केलेलं. ब्लाइंडली फॉलो नव्हता केलं काय पण. एकदा थोडं झूम कर ना बघायचं काय काय होतं. झूम आउट ते काय अंजलीवालं काय काय केलं आपण. अंजली इज अन ॲनिमल लव्हर शी वॉन्ट्स टू अडॉप्ट हे काय आहे. पर्सनाच आहे इथे लिटरली वरती पर्सन आहे. अच्छा स्टोरी इन अ व्हेरी रफ मॅनर साधी स्टोरी आहे. हे मला आठवतंय गोल आहे आपण नेटवर बघितलेलं आपण टास्क पाहिजे गोल पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण बनवलेलं. एव्हरी स्टेपवर ही थॉट प्रोसेस होती यार म्हणजे मजा आली. सो हे सगळं लुकिंग बॅक लोकांना पण आयडिया आली असेल की एक्झॅक्टली केवढ्या डेप्थमध्ये आपण फर्स्ट केस स्टडी केलेली. अँड वी वुड रिकमेंड एव्हरीवन टू गो द सेम वे की टेम्पलेट्स घ्या. गुगल कॅन गिव्ह यू एव्हरी आन्सर जस्ट पुट इन एफर्ट्स अँड मग करा. दॅट रिअली हेल्प अस. लोकांना कम्प्लीट आयडिया नसेल आली की एक्झॅक्टली काय केलेलं. सो आय वुड रिकमेंड एव्हरीवन की एक बार गो थ्रू करा डेप्थमध्ये. मी ह्याची लिंक टाकेन डिस्क्रिप्शनमध्ये अँड सांगा कसं वाटले. एनी डाऊट्स कॉमेंटमध्ये लिहा. वी वुड आन्सर दोज क्वेश्चन्स आल्सो. बट तेजस्विनी फ्यू क्वेश्चन्स फ्रॉम माय साईड फॉर दिस केस स्टडी जे विचारायचे होते. सो लुकिंग बॅक तुला या केस स्टडीमध्ये सगळ्यात सॅटिस्फाईंग 3-4 पॉईंट्स काय वाटलेले. सगळ्यात पहिले की ऑल ऑफ द पार्टिसिपंट जे होते आपण खूप रिस्पेक्ट केला म्हणजे द मोटिव्ह बिहाइंड द केस स्टडी. फालतूमध्ये आपण स्टार्ट करून एंड केला. एव्हरीबडी वॉज इन्वॉल्व्ड. आय लाईक द टीम. सेकंड वॉज की
खूप इन डेप्थ जसं की आपण सगळे बिगिनर्स होतो तर आपलं लर्निंग प्रोसेस डेव्हलपमध्ये होतं. कोणते कोणते स्टेप्स आपण एकट्याने केलं बट एव्हरीबडी यूज टू कम अँड टीच की आज आपण काय लर्न केलं. दॅट वॉज व्हेरी इंटरेस्टिंग. कोलॅबरेशनमध्ये खूप मजा आलेली. फर्स्ट केस स्टडीच्या हिशोबाने जर तुम्ही फर्स्ट कराल तर आय वुड सजेस्ट की कोलॅबरेट करा. बॅक वॉट सॅटिस्फाईंग की रिसर्चमध्ये खूप खूप इंटरेस्टिंग वाटलेलं मला. किती बेसिक आपला टॉपिक होता की पॅटर्न ऑप्शन आपण सिम्प्लिफिकेशन करून आपण बनवला असं केस स्टडी बट आपण खूप एक्झॅक्ट केलो. सो दॅट वॉज ऑल्सो इंटरेस्टिंग आणि इन्साइट्स पण खूप इंटरेस्टिंग. या सेम आय थिंक. परफेक्ट परफेक्ट फर्स्ट केस स्टडी. या लुकिंग Yeah. बॅक आता आपण मिस्टेक्स काढू शकतो खूप, बट लुकिंग फ्रॉम दॅट पर्स्पेक्टिव्ह जेव्हा आपल्याला काहीच नव्हतं माहिती, तेव्हा मी जेव्हा बघतो इट इज लाईक कोण नाही करत एवढ्या केस स्टडी डिटेलमध्ये, टाइम पण नाही देत कोण लोक एवढा. सो रिअली सॅटिस्फाईंग. बट फ्यू थिंग्स अजून जे मला वाटलेले, लाईक मला जे आवडलेले केस स्टडी अपार्ट फ्रॉम दिस वॉज क्वेश्चनिंग. लाईक एव्हरी वन वॉज क्वेश्चनिंग की आपण हे का करतोय. वी यूज टू क्वेश्चन एव्हरी टेम्पलेट की या टेम्पलेट मागे रिझन काय आहे, वुड दिस फिट इन अवर केस स्टडी, स्टोरी कशी बनेल. So all that questioning wala point was really helpful, and also that created an impact. And second thing, जे तो मिस केलं किंवा मे बी मला जास्त मजा आलेली वॉज युझेबिलिटी टेस्टिंग. लाईक जे आपण सगळ्यांना बोलावून केलेलं, यू गॉट टू नो डिफरंट पर्स्पेक्टिव्ह, सगळ्यांना डिफरंट फ्लोज दाखवलेले तुम्ही काय करा. दॅट रिअली वॉज लाईक खूप चेंजेस आलेले आणि खूप आयट्रेशन्स आलेले, बट मजा आलेली की आपण युजर्ससाठी बनवतो. दॅट वॉज द पिरियड ते करून. So these 2 points apart from that. True. As you first only said, perfect case study here. But if you want to find any flaws from first case study POV, काय असू शकतात in your case? I am not saying असतीलच, but काय वाटतं तुला की जर इम्प्रूव्ह करायचं असेल फॉर अ बिगिनर दिस केस स्टडी काय केलंस? I don't know. I can't complete the research वर खूप हेवी टाइम इन्व्हेस्ट केलेला. दॅट वॉज व्हेरी हेल्पफुल कारण की लोक नाही करत. ते बिगेस्ट प्लस आहे आपला. सेकंड आय थिंक मे बी आपण डिझाईन थोडा इम्प्रूव्ह केला असतं. फायनल UI वर आपण तेवढं टाइम नाही टाकलं बट मे बी. आय अग्री ऑन दॅट. UI मध्ये प्रिन्सिपल्स थोडे शिकलो असतो, लाईक फिग्मा डिझाईन प्रिन्सिपल्स आणि ते आपण केलेलं डायरेक्ट एक ॲप्लिकेशन उचललं, थोडं कलर आणि हे चेंज केलं आणि आपण ॲप बनवलं सो दॅट एक चांगला ॲप येईल. मे बी यू कुड हॅव स्पेंट मोर टाईम ऑन सायकोलॉजी प्रिन्सिपल्स, हाऊ कलर थिअरी वर्क्स, डिझाईन कन्व्हेन्शन्स काय असतात, किंवा इवन ग्रिड लेआउट अँड बेसिक थिंग्स. बट आपण 3 इयर्स डाऊन द लाईन बोलतो, वी हॅव द एक्सपिरियन्स अँड आपण केलं. प्रॉपरली नाही ते केलं असतं तर अजून आपल्याला त्याच्यावर युजेबिलिटी टेस्टिंग करायला लागलं. त्याच्यावर अजून आय थिंक खूप रिअल इन्साइट्स भेटले असते. मे बी आपण थोडा अब्रप्टली एंड केलं बट पुढे गेलो असं नाही. अजून 1 महिना गेला असता, नो वन वुड हॅव स्पेंट 1 मंथ मोर यामध्ये. ट्रू. आपण एकदा खूप सारे स्टुडंट्स होतो तरी पण ओव्हरऑल सही आहे. ओनली काढायचं म्हणून आपण मिस्टेक्स काढतोय, कारण 3 इयर्स डाऊन द लाईन आपण बघतोय. त्यामुळे मला वाटतं आपल्याला पॉईंट्स दिसतात. ॲज अ बिगिनर आय डोंट थिंक फोकस मोर ऑन द सोल्युशनवाला पार्ट. जर तुम्ही रिसर्च पार्ट केला तर तुम्ही 95% लोकांच्या पुढे असाल, बिकॉज एव्हरी वन थिंक्स फ्रॉम सोल्युशन अँड गुड UI. तर त्याच्या मागे नका पडू. फर्स्ट केस स्टडीमध्ये रिसर्चच फोकस करा. सेकंडरी आहे तुम्ही UI UXमध्ये केलं, लाईक वायर फ्रेम्स आणि ह्याच्यामध्ये, ते तुम्ही नंतर शिकणारच आहे, कारण जॉबमध्ये पण तेच करायचं तुम्हाला when you are in the job. द नेक्स्ट थिंग विच आय हॅड प्लॅन्ड वॉज ती म्हणजे खूप लोक मला क्वेश्चन्स विचारतात ऑन लिंक्डइन की केस स्टडी कशी करायची आहे. इफ आय वॉन्ट टू डू केस स्टडीज 5-6 कॉमन क्वेश्चन्स आहेत जे एव्हरीवन आस्क. सो आय जस्ट वॉन्टेड टू ॲड्रेस दोज क्वेश्चन्स अँड वॉन्टेड युअर पर्स्पेक्टिव्ह फ्रॉम द व्ह्यू पॉईंट की त्या लोकांना काहीच नाही माहिती आहे, तर तू त्यांना काय ॲडवाईस देशील. सो चालू करायचं आहे. सो फर्स्ट क्वेश्चन जे खूप लोक विचारतात इज की, आय वोंट से विचारतात पण इनडायरेक्टली कन्वे करतात इज की आय वुड प्रिफर वर्किंग विथ एक्सपिरियन्स गाय दॅन अ फ्रेशर, बिकॉज त्याच्याकडून जास्त शिकायला मिळेल. सो व्हॉट इज युअर पर्स्पेक्टिव्ह ऑन दॅट, की तुझी फर्स्ट केस स्टडी एक्सपिरियन्स पीपल बरोबर केली पाहिजे का समवन हू इज ॲट द सेम लेवल ॲट यू? कम्प्लिटली डिसअग्री. एक्सपिरियन्स लोकांसोबत शेअरले पाहिजे बिकॉज आपला जसा एक्झाम्पल आहे पण सगळे फ्रेशर्स, नोबडी हॅड आयडिया, तर एक खूप क्युरियस माइंड, ब्लँक माइंड असतो.
सो वी लर्न वी ग्रास्प ऑल कन्सेप्ट्स क्विकर आणि आपल्याकडे बायस नसतं आणि तोच एक्सपिरियन्स पर्सन तो ही मोर ऑफन टेल यू की काय करायचं आहे, हे करा ते करा, दिस इज राईट दिस इज रॉंग. सो आपल्याला चान्स नाही भेटत ते एक्सपेरिमेंट करायचं आणि स्वतःची मिस्टेक करायची. डेफिनेटली ट्राय टू डू इट विथ समवन इन अवर फाईन टीम मेंबर्स लाईक अस जे काम करतात, क्युरियस आहेत. एव्हरीबडी शुड बी मोटिवेटेड की कम्प्लीट करायचं आहे आणि ट्रेस्टेड असायला पाहिजे बिकॉज दॅट इज मोर इम्पॉर्टंट. आय थिंक दॅट आन्सर्स द क्वेश्चन की डोंट गो फॉर एक्सपिरियन्स पीपल, स्वतःच्या लेवलचे घ्या. बट ऑलवेज यू कॅन टेक फीडबॅक फ्रॉम दम, लाईक त्यांचा फीडबॅक युजफुल असेल. बट वेन यू आर स्टार्टिंग ऑफ विथ केस स्टडीज त्यांच्या बरोबर नका करू. टेक फीडबॅक ॲट ईच लेवल, काय इम्प्रूव्ह करू शकतो, दॅट इज बेनिफिशियल. देन सेकंड क्वेश्चन, कमिंग टू द सेम पॉईंट जे लोक विचारतात, हाऊ कॅन आय फाईंड मोटिवेटेड टीममेट्स, ह्यांच्याकडून आपण केस स्टडी कम्प्लीट करू शकतो. आपल्या टाइमला आपण ॲज बिगनर्स आपल्याकडे काही हे नव्हतं की मेंटर्स नव्हते किंवा काहीच एक्सपिरियन्स नव्हतं, तर आपण लिटरली तिकडे जागा भेटली टेलिग्राम डिस्कॉर्ड असो सगळीकडे जाऊन आपण स्काउट करायचो की कोण करत आहे, हू इज लाईक मी, हू इज ट्राईंग टू लर्न. तिकडे डेफिनेटली कोणीतरी असेल. तर ट्राय टू जॉईन कम्युनिटीज, खूप सारे डिझाईन कम्युनिटीज आहेत ऑनलाईन आजच्या DNA असो. ट्राय टू जॉईन अँड सी कोणी असं तुमच्यासारखा आहे का मेसेज टाकतोय किंवा तुम्ही स्वतः ड्रॉप करा जसं अथर्वनी केलेलं ग्रुपमध्ये. डेफिनेटली पीपल रिप्लाय ज्यांना इंटरेस्ट असेल मला. सो स्टार्ट टॉकिंग आणि बघा की इफ यू आर ऑब्जेक्टिव्ह अलाइन्स की ते लोक कुठे आहेत त्यांच्या डिझाईन जर्नीमध्ये आणि बघा सिमिलर आहे सो टॉक मोर अँड एस्टॅब्लिश करा जर सिमिलर आहे की कसा प्रोजेक्ट असेल, काय टाईमलाईन असणार आणि इफ एव्हरीबडी इज इन देन ओनली स्टार्ट ऑर इज डोंट स्टार्ट. 30 minutes of call is good enough. लाईक तुम्हाला टीम मेंबर्स चांगले पाहिजे. इफ सपोज 15-20 पीपलने रिॲक्ट केले केस स्टडीवर, यू कॅन इझिली फिगर आउट. एक तर पहिले मेसेजवरच विचारा. मोस्ट ऑफ द पीपल वोंट हॅव आन्सर्स की त्यांना कसं करायचं, काय करायचं, प्लॅन ऑफ ॲक्शनच नसणार. दॅट इज वन स्टेप ऑफ फिल्टर. 20मध्ये 15 लोकांकडे ॲक्शन प्लॅनच नसणार, फक्त बोलणार केस स्टडी करायचे. नो प्लॅन, नो क्युरिओसिटी, काही नाही. तर ते मोटिव्ह समजतं. अँड देन लुक फॉर 1-2 पीपल की जे लोक रिप्लाय करतील की मला असं प्लॅन आहे. अँड देन यू कॅन गो अहेड त्यांच्याशी बोला, बघा सिनर्जीज मॅच होतात का नाही. अँड देन यू कॅन डिसाईड. लाईक आपण रात्री बसायचो आहे, सीन फ्यू पीपल सकाळी 5 वाजता उठतो. सो ते पण बघा, शेड्यूल, मोटिवेशन, त्यांचे इंटेन्शन्स अँड ऑल्सो हाऊ क्युरियस दे आर अँड तुमच्याशी केवढे सिमिलर होते. देन थर्ड क्वेश्चन इज की लाईक खूप लोक विचारतात, लाईक आत्ता खूप लोकांनी बघितलं पण असेल, आपण कॉम्पिटिशन अनालिसिस केलं, पर्सनास केले, हाऊ माईट वी केलं. क्वेश्चन येतो की आम्ही पहिले फुल थिअरी रीड केली पाहिजे आणि मग आपण टाईप केलं पाहिजे केस स्टडीमध्ये, का इज इट लाईक यू स्टार्ट विथ द केस स्टडी विदाउट ऑर व्हेरी लेस नॉलेज आणि त्याच्यानंतर आपण ऑन द केस स्टडी शिकतो. व्हॉट वुड यू प्रिफर नाव 3 years down the line? एनी डे प्रॅक्टिकल ओव्हर थिअरी बिकॉज थिअरीमध्ये आपण किती इंडाप जाऊ लाईक रॅबिट होल असतो, आपण जेवढा डीप जायचं जाऊ शकतो. पण प्रॅक्टिकलमध्ये एव्हरी स्टेप जे तुम्ही लर्निंग कराल ते थिअरीमध्ये नाही भेटणार आहे. सो टू डू अँड लर्न लर्न अँड डू. माय पर्स्पेक्टिव्ह थोडं अनपॉप्युलर ओपिनियन आहे, खूप लोक उलटा बोलतील. बट मला वाटतं की जर तुम्ही नेटवरून काय पण शिकता, एक बायस क्रिएट होतो की असंच करायचं, यू टेंड टू फॉलो दॅट मेथड. बट जर तुम्ही स्वतः करतात तर तुम्ही स्वतः क्वेश्चन करतात आणि तुम्ही स्वतःचे रूल्स बनवतात की असं नाही करायचं बिकॉज क्वेश्चनने लॉजिकली हे वाटतं. ते स्वतः रूल्स बनवतील तुम्ही. सो आय वुड ऑलवेज रेकमेंड चालू करा अँड देन फिगर आउट करा बाय रिसोर्सेस. गुगलवर खूप आहेत, यूट्यूबवर खूप आहेत, इव्हन आता मेंटर्स आहेत ॲज तेजस्विनी. जस्ट अप्रोच देम अँड त्यांना विचारा. सो ऑलवेज स्टार्ट अँड नंतर फिगर आउट करा कसं करायचं. बट या पर्स्पेक्टिव्ह डिफर. हे असायला पाहिजे तरच आपण स्टार्ट करू शकतो. हे खूप असं माझ्या डोक्यात असेल पाहिजे तरच मला युवा यायला पाहिजे. तसं नाही होत. जस्ट FYI, when I started my this case study, मला फिग्मा नव्हतं येत करता. मला एक पण टेम्पलेट नव्हती माहिती जी आम्ही यूज केलेली कॉम्पिटिशन अनालिसिसची टेम्पलेट असते, हाऊ माईट वी करून काहीतरी असतं, काहीच नव्हतं माहिती. वी ऑल फिगर्ड आउट ऑन द केस स्टडी की असं काहीतरी असतं. बिकॉज यू कॅनॉट नो 100%, तुम्हाला कधीतरी शिकायचंच असणार, तर वाय नॉट डू दिस.
सो आय गेस आपण सगळं कव्हर केलं आता जे आपल्याला डिस्कस करायचं होतं राईट फ्रॉम आपली केस स्टडीचा एक्सपिरियन्स अँड तिथून काय लोक शिकू शकतात अँड ऑल्सो सम कॉमन डाऊट्स आपण आन्सर करायचे ट्राय केले जे खूप लोक विचारतात. सो कसं वाटतंय पॉडकास्ट करून? नॉट पॉडकास्ट बट अ डिस्कशन ऑन दिस लव्ह. Really, but my first experience. Thanks for having me. मजा आली. मी खूप असं नॉस्टॅल्जिक होतं. या 3 इयर्स पहिल्याची केस स्टडी युजली कोण बघत नाही उघडून. पीपल आर अफ्रेड की खूप घाणेरडी निघेल बट काही घाणेरडे पॉईंट्स वाटले बट ओव्हरऑल इम्प्रेसिव्ह वाटली मला पण. थँक्यू फॉर जॉईनिंग अँड लवकर भेटू ऑफलाईन. तर मला फॉलो करा सगळे. फॉलो सबस्क्राईब फॉलो. Like, share, subscribe. What do you Yeah. want? If anyone wants to reach out to any of us, दोघांची हँडल्स टाकतो ऑफ लिंक्डइन. यू कॅन रीच आउट टू एनी वन ऑफ अस विथ रिस्पेक्ट टू काय पण डाऊट्स असतील से किंवा एनिथिंग विच यू वॉन्ट टू नो मोर अबाउट केस स्टडी. वुड बी हॅपी टू डिस्कस ऑन दॅट पार्ट ऑल्सो.